महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पार पडला। सावंतवाडीत हा शपथविधी सोहळ्याचं गाडीवर स्क्रीनिंग करण्यात आलं। पाहूयात हे दृश्य। साहेबांचं स्मरण आणि देशाचे कर्तबगार आणि लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी व देशाचे कणखर गृहमंत्री कोटी जनतेच्या आशीर्वादाने मी एकनाथ जगन्नाथ संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की प्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही। धन्यवाद। मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।